वेलकम टू माय न्यू व्लॉग. आणि आज मी करणार आहे चॅलेंज. म्हणजे आज मी हा चिकनी चॅनल बोलतात चिकनी सॉरी, त्याला काहीतरी स्नीझिंग पावडर आहे आणि त्याच्याने समोरच्या व्यक्तीच्या नाकातून परत परत शिंका निघत राहतील असा हा चॅलेंज आहे. आणि हा मी प्रँक करण्याचा विचार करतोय रियासोबत, कारण की मला कमेंटमध्ये 2-3 जणांचे मेसेज आलेले, कमेंट आलेले की रियासोबत प्रँक कर आणि अजून एक दीदीसोबत हिचकी चॅलेंज कर. हिचकी चॅलेंज मला नाही माहिती का मी कसा तिला कन्व्हिन्स करू शकतो. सो माझ्याकडे एक ट्रिक आहे की मी चिकनी चॅलेंज करू शकतो, शिंक काढू शकतो. सो व्लॉगला पूर्ण बघा. मी आता प्रयत्न करतो की तिकडे जाऊ आणि तिच्याकडनं शिंक काढून घेऊ. ओके, सो पूर्ण व्हिडिओ मी मानसला कन्व्हिन्स केलंय की तो ही पावडर घेईल आणि रियाच्या नाकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. सो मी ही पावडर ओपन करून मानसला देतो. ओके, हे पकड. आता ही पावडर थोडीशी हातावरती टाक. हा, थोडीशीच घे, एकदम थोडीशी जाम घेतली तुम्ही. ठीक आहे, तर बंद कर त्याला. जा जा जा. पावडर कुठली आहे? सुट्ट्या करते, पहिला सुट्ट्या करते. सांग हे काय पावडर खायची नाकाशी. सुट्ट्या करते बा. थांब, पहिले सांग सुट्ट्या करते. सगळ्यांवरती ट्राय केली त्याने ती पावडर खायची. तर तू पण एकदा कर, खा एकदा. तू पण खा. नाकाने हे कर, नाकाजवळ बेटर झालं. थांब, मला काही ती गडबड वाटते. ए, इथे चिकनी पावडर आहे का? अगरबत्तीचा वास काय? अगरबत्तीचं ती चोरा गेले का? सांग काय? अगरबत्तीचा वास. एक मिनिट. जराशी खा. इकडे 1 मिनिट की हे तरी खा ना, पावडर खा ना. काय केलं? थंडी थंडी आहे. काय केलं? तुला तुझ्या हाताशी घे. हे काय? लाव. हे काय बघ, मला अगरबत्ती. बरं वाटतं थंड थंड. सुटका करते तू. तुझं रिएक्शन बघायचं आहे आम्हाला. थंडी थंडी. चालू दे. अरे शिंके, टॉवेल दे. लवकर. काय त्याचा चिकनी पावडर हात लाव. घे, अजून टाक मानस माझा. घे. तुझ्यात टाकी ना अशी दे. नको दम. दाखव, 1 मिनिट दाखव. नको इकडे नको, शिवाय घालतील सगळी. अरे चल गाडी आगे. अजून नाही. टॉवेल दे. तो डबल नको थांब. राहत जरा. टॉवेल दे. टावेल दे, तिला टावेल दे. शिंक नव्हते, थोडीशी शिंक ना. शिंक अजून. टॉवेल दे ना. कानाला गेले धाम. कंट्रोल. ते भला. फ्रेंड. जे रडली ती.
रडली. रडली. हे रडली, डोळं लाल पडलं. थकली. माणूस तू गेल तर गेला. थकली. बस थंडा पाणी आणू. मुली नाही थकली. फॅनचा आवाज यायला लागला याच्यामध्ये. बिचारी रडली. तू गेला माणूस तू गेला त्याच्यात ब्लॉक मध्ये मारायला. ब्लॉग मध्ये मार बोलते याला. आच्छू. नाही तुला रस्त्यावर नेऊन मारलं ना पॅन्ट तू बघ. थांबली नाही तू गेला नाही ती पावडर तुझ्या नाकात टाकली अर्धी बॉटल तर बघ नाव बदल. अर्धी बॉटल मारेल तो. तू चिकली पावडर. दुसरं काहीतरी आहे ना, तू थांब. हॅलो मम्मी. माझा रुला दिया. हट. पाणी आणू का थंडा तुला जोरात चिठ्ठ्या भरत थांब आता तू. बरं पोटाला शोभते लाली उडली. ओढा सोबतीमध्ये लाली उडली. माझी रील्स बघा माझ्या चॅनल तिला फॉलो करा. सबस्क्राईब माझ्या चॅनलला सबस्क्राईब YouTube करा. चॅनल नाही बेटा. खोलू का YouTube चॅनल? तू बनवशील ना लाईक करायला नुबड्याला या. आवरा काला दिसत ना वांडर नुबड्याला. पावडर थोपून आले फक्त चेहऱ्यावर चिकनी पावडर घेऊन. नाही त्याला तुला पण पाठवी ना नंतर. ए आता रिव्हेंज आहे. दीदी बघ काय बोलले. चिकनी पावडर चिकनी पावडर पाय दुखायला लागलं सॉरी माझे. बोल सॉरी बोल पाया पड पाया पड पड लवकर हात लावून पड पाया पड. डॉल्फिन. सॉरी बोल पेंग्विन. बाय बाय. काय बोलू चिकनी पावडर कशी नाकन. समोरून टोन झुमकर. पाणी टाकून आता मस्ती अशी चालू राहणार आहे. तिला अजून शिंका सुट्ट्याच मध्ये आता कमी झाला त्याचा असर कारण की थोडीशीच पावडर टाकलेली. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग ब्लॉग. बाय बाय. थँक्यू. बिहाइंड द सीन आम्ही तुमच्यावरतीच प्रँक केले बरं. रियावरती नाही. ही तर वास बघ विच सुटली. अभी छिंकने वाली है देखो.